उत्तम छान सर्वप्रथम या विघ्नहर्त्या गंधर्वाला वंदन करून रंगभूमी रंगदैवत या नटेश्वराला वंदन करून माझ्या गावची ग्रामदेवता आई कोटेश्वरी मानाई भारतीय घटनेची शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज राजमाता राष्ट्रमाता आई जिजाई आणि जमलेल्या माझ्या या तमाम नाचकाला प्रेमी रसिक माता प्रेक्षकांना मी शाहीर संदीप मोरे मुक्काम पोस्ट दांगे तालुका खेड जिल्हा रत्नागिरी निर्मित शाखा जय हनुमान नाच मंडळ चिचगर खेड आमच्या वतीनं जमलेल्या माझ्या तमाम नाच कला प्रेमी रसिक माता प्रेक्षकांना शाहीर संदीप मोरे आणि संपूर्ण टीमच्या शाहिरी मानाचा मुद्रा शाहिरी मानाचा मुद्रा शाहिरी मानाचा मुद्रा रसिक आज या ठिकाणी हाऊसफुल शो जो तुम्ही करून दाखवलात आणि या मंडळाचे सर्व सन्माननीय तुकाराम दादा एडगे साहेब दादा एडगे मित्रमंडळ राजापूर लांजा साखर मतदार संघातील एक उत्तम व्यक्तिमत्व समाजसेवक त्यांनी ही कोकणाची लोककला विनामूल्य या ठिकाणी रसिकांसाठी ठेवलेली आहे आणि रसिक प्रेक्षक सगळे दाद देत आहेत शांत चित्ताने हा कार्यक्रम पाहत आहेत त्या दादांना शाहीर संदीप मोरे बुवांचा मानाचा मुद्रा मानाचा मुद्रा मानाचा मुद्रा कारण एवढं संपूर्ण नियोजन करणं म्हणजे खायची गोष्ट नाही उत्तम नियोजन साहेबांनी केलेलं आहे तसेच आज मला वर्षानुवर्ष संगीताची साथ लागते ते माझे ढोलकीपट्टू विशालदादा सुतार कीबोर्ड मास्टर माझे पंकज दादा काताळे बॅड मास्टर प्रणव दादा काताळे आणि बँजो मास्टर सौरभ दादा देवरुकर त्यांना सुद्धाही मोरे बुवांचा मानाचा मुद्रा जो हा उत्तम साऊंड आहे
साईराम साऊंड सिस्टम, आमचे मित्र बंधू राजूदादा पड्या, त्यांना सुद्धा मोठेभावांचा मानाचा मुद्रा मानाचा मुद्रा मानाचा मुद्रा. या ठिकाणी बरेचशी मान्यवर शाहीर मंडळी आलेली आहेत जी मला भेटून गेली. अनेक लोक असतील त्याच्यामध्ये सन्माननीय माझे प्रतिस्पर्धी शाहीर म्हणा, मित्र म्हणा, तुरेवाले शाहीर, लोकप्रिय शाहीर तुषारजी पंधेरे बुवा, माझे गुरु समान गोसाई बुवा, माझे शक्तीवाले शाहीर आमच्या घराण्यातील लोकप्रिय शाहीर सचिनजी कदम बुवा, तसेच माझे मित्र शाहीर संतोषजी कोलपते बुवा, तुम्हाला सुद्धाही मानाचा मुद्रा. या ठिकाणी सन्माननीय सुधाकर भास्कर, तसेच शिवाजी कोपरे, सचिनदादा साळवी माझे आलेले आहेत. अविनाशदादा तांबे माझे उमाजी भाऊजी आहेत आलेले आहेत. तसेच काशीनाथ गुरुले, अजय बाई, किशोर सनद बुवा येत आहेत, त्यांना सुद्धा ही मोरे भावांचा मानाचा मुद्रा. तसेच गणपत लांबोरे, लोकप्रिय या कलेवर ज्यांचं प्रेम आहे त्यांना सुद्धा ही शाहिरी मानाचा मुद्रा करतो. आमच्या पंकजांना सुद्धा गावावरून आले त्यांना शाहिरी मानाचा मुद्रा करतो. बरेचशी मंडळी आहे, सगळ्यांना मानाचा मुद्रा करायला गेलं तर वेळ खूप झालेला आहे. आता माझे प्रतिस्पर्धी शाहीर, ह्या वर्षामध्ये पहिलीच बारी आमची आहे लांबोरे बुवांची आणि माझी. बारी म्हणजे बारी करणार आजची, लक्षात घ्या. फुकट आहे, फुकट. बुवाला देतो सुकट, जवला काढायचं नाही बुवा, पण सुकट भाजून देणार तुम्हाला. लांबोरे बुवा तुम्हाला सुद्धा शाहीर मोरे बुवांचा मानाचा मुद्रा मानाचा मुद्रा मानाचा मुद्रा. लोककला आहे लोक, आणि आपण या ठिकाणी सर्व जमलेले आहात. ही लोककलेची परंपरा आहे. बुवा माझा पास घेऊन जायचा आहे, तुमचा विषय आणायचा आहे, माझा विषय घेऊन जायचा आहे. आम्हा दोन्ही कलावंतांना, दोन्ही शाहिरांना शेवटपर्यंत शांततेचा आश्रय आणि मोलाचं सहकार्य करा ही अपेक्षा बाळगून मी माझ्या कथनपुरीला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्या एकादशी आहे म्हणून छान विषय. आज मायबाप रसिक प्रेक्षक तुम्हीच आमचे विठ्ठल रखमाई आहात म्हणून काय म्हणतो ऐका. सुखावले माझे मन गर्दी इथली पाहून, ऊर्जा मिळाली या रणांगणात उभा राहून. करतो सुरुवात मी गीत गायनाला, करतो सुरुवात मी या गीत गायनाला. रसिका तुमच्या कपाळाची धूळ माझ्या मस्तकी लावून, पंढरीच्या विठ्ठलाचे सदा मी गुणगान गात. हा नश्वर देह त्यांच्या चरणाशी ठेवितो. जो जो भक्त पंढरीच्या वारीला पायी जातो आणि खरा परमार्थ ज्याला कळतो तोच समाधानी होतो. ऐका विषय छान आहे. येईन पंढरीला देवा मी पायी पायी. देवा विठुराया येईन पंढरीला देवा मी पायी पायी. या मायलेकरांची विठू रखमाई. येईन पंढरीला देवा
मी पायी पायी पंढरीला देवा मी पायी पायी येईन पंढरीला देवा मी पायी पायी येईन पंढरीला देवा मी पायी पायी या माय लेकरांची या माय लेकरांची आहे विठू रखुमाई सदैव माझ्या राही तुझे गोड नाम सुखी सदैव माझ्या राही या माय लेकरांची हो या माय लेकरांची आहे विठू रखुमाई पंढरीला देवा मी पायी पायी पंढरीला देवा मी पायी पायी या माय लेकरांची या माय लेकरांची झाली विठू रखुमाई पंढरीला देवा मी पायी पायी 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 येईन पंढरीला देवा मी पायी
पायी श्री गजानन बोल गाव देवी बोल शक्ती अखंड सदा घराण्याचा शिवशाही विठोबा अशोक महादे यांचा जय हनुमंतनाथ मंडळाचा छत्रपती शिवाजी गणपती बाप्पा मोरया. ठीक आहे नक्की नक्की बघा विषय गणाचा छान आहे. प्रत्येक वर्षी नवनवीन गण देण्याचा प्रयत्न माझा असतो म्हणून लांबोरी बुवा तुमचे पण गण लय फेमस आहेत शुभेच्छा. परंतु गण हा गण असतो तो गण कसा असावा माझ्याकडनं शिकवू नका. परंतु झोंबी नक्की होणार आजची काय म्हणते बघा. अनेक संकट आपल्यावरती येतात. त्या मुंब्रामध्ये ट्रेनमध्ये पडून 13 माणसे गेली. विमान कोसळला. कित्येक अपघात होतात. म्हणून छान विषय आणलाय बा. ऐका नीट ऐका ऐका नीट. विनंती करतो आहे या भक्तांच्या मनातील व्यथा मी मांडतो आहे. करता करविता देवा तूच सारे जाणतो आहे आणि सुख समृद्धी नको देवा मला फक्त समाधान मागतो बाप्पा मोरेश्वरा. ऑगस्ट मध्ये प्रत्येकाच्या घरी तू येणार आहेस. परंतु
हा तुझा भक्त काय म्हणतोय फक्त लक्ष असू द्या. व्यथा सांगतो ना बाप्पा, साऱ्यांची व्यथा ही त्या शाहिराची सुद्धा आहे, प्रत्येक भक्ताची व्यथा काय का. व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना. व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना. व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना. माझ्या भावना सांगतो, माझ्या भावना, माझ्या भावना सांगतो, माझ्या भावना. भक्त जना भाव श्रीगणा देवा, अंत नको अंत नको पाहू. कधी कुठे मरण येईल कुणा कळेना, जीव आम्ही मुठीत घेऊन जगतो येना. जीव आम्ही मुठीत घेऊन जगतो येना. हल्ला करते हल्ले कोरती विमान घटना, ट्रेन मधून पडून कैकांचे जीव गेले ना. थांबवणार कोण आशाया आसवाना, हे देवा व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना. व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना. अत्याचार होती देवा मला कारणा, हे सार ऐकून देवा होती वेदना. हे सार ऐकून देवा होती वेदना, हे सार ऐकून देवा होती वेदना. हा दुःख माझ्या मनाचे मी सांगू कुणा, सांभाळूया लेकरांना दया घना. शाहीर संदीपाची तुलाची प्रथम प्रार्थना, हे देवा व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना. व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना.
या ठिकाणी नवतरुण सेवा मंडळ आवरे गुरुवाडी आणि भिकाजी बोर्ड आयोजित सन्मान्य आमचे शक्तिवाले शाहीर मित्र खेळचे सुपुत्र मंगेश यादव तसेच माझे मित्रबंधू तुरवले शाहीर संतोषजी कोलापटे दिनांक 19 जुलै शनिवार साई छाया विद्यालय मोरेगाव नालासोपारा हा दोघांचा जुगलबंदी सामना आहे. सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्यांनी 201 रुपये दिले आहेत. त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुद्रा बघा. शक्ती तुरा म्हटलं की चिमटा हा घ्यावाच लागतो प्रत्येक शाहिराला, तर रंगत येणार नाही. कारण आजचे बुवा लांबोरी बुवा, बरोबर ना? लांबोरी बुवाच आहेत ना? हो, लांबोरी बुवाच आहेत. बोलता पोपट, बोलता पोपट, ये तो बोलता पोपट है लांबोरी बुवा. उसका जोश लाल है, बहुत बोलता है, उसका दिमाग खोलता है मैं आज. म्हणून विषय बुवा गवळीने चांगला आणलाय, सगळ्यांना आवडेल, पण बुवाला नक्की आवडेल. त्यांचे सोबत असतात ते कोलापटे बुवा पण आहेत. बुवा ऐकून घ्या. ओ कोलापटे बुवा कुठं आहेत? खरंच माझे मित्र संतोष मोरे माझे भाऊ बंधू आणि संतोष राजपुरी आलेले त्यांना शाहिरी मनाचा मुद्रा करतो. कारण का बुवाची लेखणी सुंदर, वादच नाही. आवाजामध्ये बुवा खालीवर असतात तरी पण छान गातात. अनेक गाणी त्यांची फेमस आहेत, बरोबर. पण कॉमेडी बुवा एक नंबर आहे, बरोबर ना? चला, हे तो गवलन, हे गवलन. उसके बाद चिमटा लेता है. हा बघा विषय कसा आणलाय बघा. एक बसून घ्या तुम्ही. विषय असा आहे, बरेच जण विषय काढतात. मी नवीन विषय आणलाय गवळणीमध्ये. ती राधा म्हणते कानाला, ए काना, 7व्या अवतारामध्ये तुम्हाला वचन दिलंस, ते वचन पूर्ण झालं. आज ही कलियुगी तुझ्या आणि माझ्या प्रेमाला प्रेम ही म्हणतात आणि लपड ही म्हणतात, बरोबर की नाही? राधा आणि कृष्णाचं प्रेम असं होतं की त्या प्रेमाला त्याची तुलना कोणी करू शकत नाही. परंतु आज ह्या कलियुगामध्ये एक पोरगा पोरगीवर गेला, काय माती खाऊन आलीस काय, तू कुठे गेला होतास? बाजूला लगेच बोलणार, हा पोराने पुरं झंगाट आहे, लपडा आहे, बरोबर ना? म्हणून असा विषय छान आणलाय. हो ऐका. जीवा पाड जपलेली नाती कृष्णा, ती जीवा पाड जपलेली नाती अर्ध्यावर सोडून जाती. तू माझ्या अंतरी आहेस नाना, अरे तुझीच मी होती. कर्मठ लोकांची जेव्हा जेव्हा खुलते ही माती, कर्मठ लोकांची जेव्हा जेव्हा खुलते ही माती, पण तुझ्या माझ्या प्रेमाला काना या कलियुगात लोक लपड म्हणती. सन्माननीय गवळणीसाठी 201 रुपये दिलेत आमचे मांजरेकर बंधू खास विरारहून आलेले आहेत. बघा विषय कसा आणला. नाही वागणं तुझं ते धड, तरी लागली तुझी मला ओढ. काना, नाही वागणं तुझं ते धड,
मला ओढ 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 जाऊ दे ना आता तरी सोड अरे आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली कान्हा कन्हैया कृष्णा अरे आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली अरे म्हणती त्याला लफड बरोबर ना बरोबर ना हा आता ह्या कानाचं म्हणजे लांबोरे बुवांचं आणि ह्या राधेचं म्हणजे मोरे बुवांचं हे पण लफड आहेच झंगाट असल्याशिवाय बारे होतात काय हो झगडा आहे ना आमचा तोच आमचा झंगाट म्हणून ऐका आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली अरे म्हणती त्याला लफड तुझं ते धडक तरी लागली तुझी मला ओढ नाही वागलं तुझं ते धडक तरी लागली तुझी मला ओढ जाऊ दे ना आता तरी सोड आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली म्हणती त्याला लफड आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली म्हणती त्याला लफड आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली म्हणती त्याला आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली म्हणती त्याला नाही वागलं तुझं ते धडक तरी लागली तुझी मला ओढ नाही वागलं तुझं ते धडक तरी लागली तुझी मला ओढ जाऊ दे ना आता तरी सोड आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली म्हणती त्याला आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली म्हणती त्याला कलियुगात चालू अनेक आहे प्रेम प्रेम करुणी त्याचा होतो या गेम प्रेम करुणी त्याचा होतो या गेम प्रेम करुणी त्याचा होतो या गेम मी तुझी राधिका तू घनश्याम आजही भक्ती मुखात आपलं हे नाम
कोणी सांगेल नौका शाहीर सांगेल म्हणून काय म्हणताय का सातव्या अवतारी वचन देऊन पूर्ण कस केलं काना सांग तू येऊन पूर्ण कसं केलं काना सांग तू येऊन पूर्ण कसं केलं काना सांग तू येऊन पावर तेही राधा तुला पाहून वृंदावनीच्या गाना येश तू धावून वृंदावनीच्या गाना येश तू धावून वृंदावनीच्या गाना येश तू धावून तू माझा प्रिय सखा हे वीर तुझी राधिका तू माझा प्रिय सखा तू वीर तुझी राधिका प्रेमासरे जीवापाड आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली म्हणती त्याला आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली म्हणती त्याला आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी आली म्हणती त्याला आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी आली म्हणती त्याला आई वागलं तुझं ते थोडं दारी लागली तुझी मला ओढ आई वागलं तुझं ते थोडं दारी लागली तुझी मला ओढ जाऊ दे ना तरी सोड आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी आली म्हणती त्याला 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 अरे आपल्या प्रेमाची उपमा या कलियुगी आली म्हणती त्याला पड या ठिकाणी या गणेश गोरे गाव पुरले यांच्याकडून 200 रुपये आहेत तसेच संजय भांजे यांच्याकडून 200 रुपये आहेत त्यांना शाहिरी मानाचा मुद्रा तसेच आमचे मित्र बंधू आयोजक सन्मान्य सुभाष बांबरकर दादा त्यांच्याकडून 200 रुपये आलेले आहेत तसेच सन्मान्य रवींद्र मटकर साहेब आलेले आहेत का त्यांना सुद्धा मोरेबावांचा मानाचा मुद्रा त्यांच्याकडून सुद्धा 500 रुपये आले त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुद्रा अवली नमस्कार बघा वेळ कमी आहे अपुरा आहे आयोजकांनी सांगितले मला की शॉर्टकट मध्ये करावी कारण वेळ खूप झाला या ठिकाणी आमचे मित्र साळवी दादा सचिन दादा साळवी यांच्याकडून गवळणीसाठी 500 रुपये आले त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुद्रा करतो बघा गोवाना विषय दिलाय माझा विषय आजच नाही गेली 4 वर्ष चालतोय विषय तो बरेच जणांनी प्रयत्न केला आणि आज समाजाला कळावं करता गोवाना कळावं करता माझा विषय टाकतोय गोवांच्या कानावरती गोवाना लेखी दिलेला आहे गोवा कानावरती केस आला असतील थोडं साईडला करून उजव्या कानाचं डाव्या कानामध्ये गोला टाकला असेल तो काढून नीट विषय माझा ऐकून घ्या विषय माझा असा आहे मंदोदरी आणि विभीषण त्यांना एक पुत्र रत्नाचा लाभ झाला तर त्याचं नाव काय मेघनाथ प्रहस्त अतिकाय देवांतक नारांतक त्रिशिरा अक्षय कुमार ही नावं सोडून बुवा उत्तर सांगायचं आहे आणि मी असा शाहीर आहे बुवा जो खरं बोलेल माझ्या विषया प्रश्नाचं उत्तर खरोखर देईल तर त्याचं ह्याच रंगा मंचावरती मी सत्कार करेन हा माझा शब्द आहे म्हणून बुवाना एक चिमटा घेतो प्रश्नपद घेतो नंतर साहेबांचं गाणं घेतो बरोबर ना प्रश्नपद बुवाना एक थोडा लावतोच बार खाल्ला दाढीवाला बुवा त्यांची पण दाढी नाही आज माझी पण दाढी आहे जल्ला बघूया हा बघा चिमटा घेतो टाइम लाईन कोलापटे बुवा आता हलवायची नाही आम्हाला हो टाइम लगेच अरे विषय माझा आहे जुना लावू नका बुवा उगाच चुना बुवा करू नका इथे घात
उत्तर शोधून ग्रंथात आण, उत्तर शोधून ग्रंथात आण, नाहीतर खाशील पायातली भान. डेंजर फटाकडे आहे. विषय माझा आहे जुना, लावू नको बुवा उगाच चुना, बुवा करू नको इथे घाण. उत्तर शोधून ग्रंथात आण, उत्तर शोधून ग्रंथात आण, नाहीतर खाशील पायातील भान. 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 नाहीतर खाशील पायातील भान. उत्तर शोधून ग्रंथात आण, नाहीतर खाशील पायातील भान. या ठिकाणी आयोजकांचं म्हणणं आहे गुटखा तंबाखू वेफर्स कोणी खाऊ नये, आढळल्यास 500 रुपये दंड आहे. आयोजकांचं म्हणणं आहे. धन्यवाद. तसेच भैया साहेबांचं दुसऱ्या बारीकडे घेऊया. शॉर्टकट मध्ये आज एडगे साहेब उत्तम नियोजन, छान नियोजन केलेलं आहे आणि म्हणून माझ्याकडून एक तुम्हाला 4 ओळी म्हणून गीत गातो आहे का. बुवांना दुसऱ्या बारीमध्ये घेणार नाही निश्चितपणे, विषयच नाही. म्हणून केसामध्ये गजरा बघा, 3 तालुक्यात झालेली कामे, राजा साखरपा लांजा. आदरणीय आमदार भैया सामंतदादा माऊल्या आलेले नाहीत, साहेब नाही आलेले, म्हणून तरी सुद्धा आमचे एडगे साहेब आहेत, त्यांच्यावरती गीत आहे, लक्षात द्या. 3 तालुक्यात झालेली कामे सामंत साहेबांच्या त्यांच्या आधिपत्यात झालेली आहे. अरे या साऱ्या जनतेचे खरोखर तेच वाली आहे. या जनतेचे खरोखर तेच वाली आहे. आणि कोणालाही पैसे देऊन इथे आणलं नाही, कारण आमच्या तुकाराम एडगे साहेबांनी जमवलेली जोडलेली सारी माणसे आली. म्हणून कमवलेला खजिना मैत्रीच्या धनाचा आहे. त्यांच्याकडे साठा मी पणाचा आहे, त्यांच्याकडे साठा मी पणाचा आहे. आणि दादर सारख्या या नगरीत विनामूल्य कलगीतुऱ्याचं नियोजन करतात, कारण तुकाराम दादा एडगे आमचे मोठ्या मनाचे सन्माननीय खेळचे सुपुत्र तुरेवले शाही किशोरजी सनद बुवा यांच्याकडून 200 रुपये आलेले आहेत. जश आता ट्रेन बघून गावावरून आलेले आहेत, त्यांना सुद्धा मुलेवांचा मानाचा मुजरा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय आमचे भाऊ महेंद्र आगरे भाऊ यांच्याकडून 1000 रुपये आलेले आहेत, त्यांना शाहीर मानाचा मुजरा करतो. बघा, आमच्या एडगे साहेबांनी, अरे आमच्या एडगे साहेबांनी बघा नियोजन केलंय छान. साहेब तुकाराम दादा एडगे साहेबांनी बघा नियोजन केलंय छान. अरे भैया सामंतांचे राईट हँड, आम्हा कलाकारांची शान. असे आयोजन दाखवा आम्हाला विनामूल्य, सगळ्यांना सुखरूप सेवेसाठी आणि छानसं असं नियोजन केलेलं आहे. म्हणून साहेबांना पुन्हा एकदा मानाचा मुद्रा करतो, ऐका. आमच्या एडगे साहेबांनी, आमच्या एडगे साहेबांनी बघा नियोजन केलंय छान. आमच्या एडगे साहेबांनी बघा नियोजन केलंय छान. भैया साहेबांचे राईट हँड, आम्हा कलाकारांची शान. भैया साहेबांचे राईट हँड, आम्हा कलाकारांची शान. भैया साहेबांचे राईट हँड, आमच्या कलाकारांची शान. भैया साहेबांचे राईट हँड, आमच्या कलाकारांची शान. एडगे साहेबांनी
मिळविला बहुमान लोकसेवाही करूनी त्याने मिळविला बहुमान भैया साहेबांचे राईट हँड आम्हा कलाकारांची शान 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 करेटके साहेबांनी करेटके साहेबांनी नियोजन केलंय छान करेटके साहेबांनी बघा नियोजन केलंय छान भैया साहेबांचे राईट हँड आम्हा कलाकारांची शान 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 भैया साहेबांचे राईट हँड आम्हा कलाकारांची शान। या ठिकाणी चाहते मोरे व प्रस्तुत समाजसेवक जयवंतदादा चव्हाण आणि सुधाकरबाई सुर्वे आयोजित कलगीधुरा सामना गुरुवार दिनांक 24 जुलै 2025 याच ठिकाणी 7 वाजता नियोजन केलेलं आहे। शक्तिवाले शाहीर संदीप मोरे म्हणजे मीच आहे, तुरेवाले शाहीर अनिलजी घराटे रंगतदार सामना इथे होणार आहे। सर्वांनी उपस्थित राहायचं आहे, विनोद घ्यायचे आहे। धन्यवाद। म्हणून हो आता माझी प्रथम पिढी संपवतो, बुवा आल्यावरती बोलतील। बघा बुवा आल्यानंतर मस्त पैकी कॉमेडी की म्हणून प्रथम पिढी संपवून बुवांना शुभेच्छा देऊ त्यांच्या फेरीला। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र। Thank you.